काय महाराष्ट्राने तुमचं घोडं मारले? तुमचा संताप उद्धव ठाकरे साहेबांवर असेल कदाचित. श्रीमान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीकडून कायमच महाराष्ट्राला सापत्नपणाची वागणूक मिळत आली आहे, पण हे आजचं नाही आहे. याची सुरुवात 2007 गुजरातमध्ये जो गुजरात व्हायब्रंट इव्हेंट झाला, त्याचवेळी नरेंद्र मोदीजींनी गिफ्ट सिटीचा प्रोजेक्ट हा आपला ड्रीम प्रोजेक्ट असल्याचा माणस बोलून दाखवला होता. गिफ्ट सिटी अर्थात गुजरात इंटरनॅशनल फायनान्स टेक सिटी असा तो प्रोजेक्ट होता, ज्याची परिणिती म्हणून एअर इंडियाचं मुख्यालय जे महाराष्ट्रात होतं ते दिल्लीला हलवलं गेलं. इथून नॅशनल मरीन पोलीस अकादमी जी पालघर महाराष्ट्रमधली गुजरातला हलवली गेली. पोर्ट ट्रस्टचं शिप रेकिंगचं मुख्यालय हे महाराष्ट्रातनं गुजरातला हलवलं गेलं. इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिस सेंटरचं मुख्यालय IFSC हे मुंबईतलं गुजरातला हलवलं गेलं. आणि यावर सातत्यानं शिवसेनेने आवाज उठवला. 2015 शिवसेनेचे सन्माननीय खासदार अरविंदभाई सावंत यांनी लोकसभेमध्ये यावरती प्रश्न विचारला होता आणि त्यावरती आवाजही उठवला होता. आज पुन्हा एकदा फॉक्सकॉन वेदांता सेमीकंडक्टर प्रकल्प, ज्याच्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जीवापाड मेहनत घेतली होती आणि पुणे महाराष्ट्रामध्ये होणारा हा नियोजित प्रकल्प हा आता पुन्हा एकदा गुजरातमध्ये हलवला गेलाय. ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या 1.5 लाख बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाल्या असत्या, असा 1.5 लाख तरुणांना बेरोजगार बनवत इथल्या तरुणांच्या प्रश्नांची तमा न बाळगता हा प्रकल्प भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी या सगळ्या लोकांनी तो गुजरातला नेला. मला वाईट याचं वाटतंय की आम्हाला मराठी माणूस जपायचा आहे, आम्हाला महाराष्ट्र जपायचा आहे असं म्हणत ज्या लोकांनी बंडखोरी केली, त्या विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि 40 बंडखोरांच्या डोळ्या देखत हा प्रोजेक्ट त्यांची सत्ता असताना हा प्रोजेक्ट महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये गेला. आपण काय करत होतात शिंदे साहेब? तुम्हाला तुमचा संताप उद्धव ठाकरे साहेबांवर असेल कदाचित, अरे पण तो महाराष्ट्रावर का करताय? तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत जो विश्वासघात केला तो केला, पण महाराष्ट्राच्या सोबतही तुम्ही विश्वासघात करताय. महाराष्ट्राच्या तरुणांनाही तुम्ही सोडत नाही आहात. असं काय महाराष्ट्राने तुमचं घोडं मारलंय की शिंदे साहेब तुमच्या डोळ्या देखत 1.5 लाख लोकांच्या नोकऱ्या पळवल्या जात आहेत आणि तुम्ही अवाक्षराने त्यावर बोलत नाही आहात? वाईट आहे.